शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण मस्त अशी सुरळीची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। सुरळीची वडी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या घालत आहे। साधारणपणे 4 ते 5 मिरच्या आहेत आणि त्याच सोबत 1 इंच आलं घेतलं होतं, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे। तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलं होतं तर ते घालत आहे। आता इथे मी दही वापरते, त्यामुळे मी ह्या मिरचीमध्ये दही घालून एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे। पण तुम्ही जर ताक वापरणार असाल ह्याच्याऐवजी तर मिक्सरला फिरवण्याची गरज नाही। ते पुन्हा एकदा फिरवून घेऊयात। इथे हे बघा झालेलं आहे आपलं। आता इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण जे बारीक करून घेतलं होतं मिरची, आलं आणि दही घालून फिरवलं होतं ते घालणार आहोत। आता आपण ह्यातच 1 वाटी बेसन पीठ घालणार आहोत। ज्या वाटीने आपण दही मोजून घेतलं होतं अर्धी वाटी दही, त्याच वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे 1 वाटी। ह्यातच आपण हळद घालणार आहोत, अर्धा चमचा इतकी हळद, हिंग पाव चमचा आणि चवीप्रमाणे मीठ हे घालायचं आहे। आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात। आता इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दही घेतलं आहे म्हणून अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, पण तुम्ही जर ताक वापरणार असाल तर 1 वाटी ताक आपल्याला वापरायचं आहे। आता ह्यातच मी 1 वाटी पाणी घालत आहे आणि अजून 1 वाटी, म्हणजे आपण टोटल 2 वाट्या पाणी घातलेलं आहे। आणि जर तुम्ही ताक वापरणार असाल तर 1.5 वाटी पाणी घालायचं आहे। मिक्स करून घेऊया, त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत। हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण काय करणार आहोत, इथे मी ही कढई घेतलेली आहे आणि ही एक गाळण आहे। हे जे आहे ह्या गाळणीतून आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे काय होईल, पिठाची किंवा हळदीची वगैरे एखादी गुठळी राहिली असेल तर ती पण निघून जाईल। हे बघा, मिरचीचे आल्याचे तुकडे असतील तर ते सुद्धा निघतात, म्हणून हे गाळून घ्यायचं आहे एकदा। आणि आपण जे बेसन पिठाचं मिश्रण करून घेतलेलं आहे, सुरळीच्या वडीचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते मी आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅस जो आहे तो बारीक केलेला आहे। बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि शिजवताना हे असं ढवळत राहायचं आहे सारखं, म्हणजे ते खाली लागणार नाही आणि ह्याच्या गुठळ्या होणार नाही। आता आपण हे सुरळीच्या वडीचं मिश्रण जे आहे ते डायरेक्ट गॅसवर ठेवून आपण शिजवत आहोत। हे जर तुम्हाला करायचं नसेल किंवा हे जर किचकट वाटत असेल तर काय करायचं आहे, हे मिश्रण सर्व एका कुकरच्या डब्यात काढायचं आहे आणि कुकरच्या डब्यात ठेवून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मध्यम आचेवर। तसं केलं तरीही चालेल, पण मला ही पद्धत जरा सोपी वाटते, सोयीची वाटते, त्यामुळे मी ही असंच करते। पण तुम्हाला जर हे नसेल करायचं तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे पीठ जे आहे ते तयार करून घेऊ शकता। आता हे बघा, हे आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे। अजून हे भरपूर घट्ट होणार आहे, हळूहळू सुरुवात झालेली आहे घट्ट व्हायला। तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे सुरळीच्या वडीचं जे मिश्रण आहे ते इतपत घट्ट झालेलं आहे। साधारणपणे बारीक गॅसवर 5 मिनिटं लागली हे इतकं घट्ट व्हायला। हे पण अजून हे आपलं तयार झालेलं नाही, अजून आपल्याला हे शिजवून घ्यावं लागणार आहे। हे बघू शकता, अजून आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागणार आहेत हे जे मिश्रण आहे ते तयार व्हायला। इथे हे सुरळीच्या वडीचं जे मिश्रण आहे ते अजून आपण 5-6 मिनिटं आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि आता बघा हे किती घट्ट झालेलं आहे। तर हे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे। हे बघा, हे अशा पद्धतीचं झालं म्हणजे ते आपलं तयार झालं असं समजायचं।
हे तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूयात। इथे मी एक ताट घेतलेलं आहे, हे बघू शकता। आता ह्यात हे ताट घेतलेलं आहे। आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला फास्ट करायची आहे, कारण हे जे मिश्रण आहे सुरळीच्या वडीचं हे पटापट घट्ट होतं। तर ते ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटावर आपल्याला हे घालायचं आहे। ताटाला काही तेल वगैरे लावलेलं नाहीये, गरज नाही तेल लावायची। आता हे असं पसरवून घेऊयात, एकसारखं पसरवून घेऊयात। जास्त जाड पसरवायचं नाही आणि एकदम पातळही पसरवायचं नाहीये। एका बाजूने असं पसरवून झाल्यानंतर ताट जे आहे ते आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने सुद्धा आपण हे पसरवून घेणार आहोत। तर इथेही सर्व मिश्रण जे आहे ते ताटावर माझं पसरून झालेलं आहे। इथे जवळ माझी 2 ताटं झालेली आहेत अशा पद्धतीने। आता हे 5 मिनिट आपण थंड करून घेऊयात आणि हे थंड होतंय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात। इथे गॅसवर मी एक छोटंसं पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। एक छोटा चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहे। पाव चमचा इतकी मोहरी घालते मी आणि मोहरी तडतडून द्यायची आहे आपल्याला। इथे मोहरी जी आहे ती आपली तडतडली आहे। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा इतका तीळ घालत आहे, पांढरे तीळ। आणि तीळ घातले की गॅस जो आहे तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, कारण तेल गरम आहे। आता ही आपली फोडणी तयार आहे। 5-1 मिनिटं झालेली आहेत। आपण हे थंड करून घेतलेलं आहे आणि आपली फोडणी सुद्धा तयार आहे। तर आता काय करायचं आहे, ह्याच्यावर आपण जी फोडणी करून घेतली होती ती थोडीशी आपण घालणार आहोत। जास्त नाही, थोडीशी घालायची आहे आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। तुम्हाला जर आवडत नसेल आतमध्ये फोडणी घातलेली तर नाही घातली तरी चालेल, पण मी घालते कारण खाताना ते खूप छान लागतं। अशी आपण पसरवून घेऊयात फोडणी। आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्येच आपण वरून थोडंसं खोबरं घालणार आहोत। हे ओलं खोबरं आहे, खवणून घेतलेलं, आणि त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ही सुद्धा घालत आहे मी। आता हे घातल्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने ह्याला अशा कट करून घेणार आहोत। मधून सुद्धा। आता आपण ही वडी जी आहे ती बनवून घेऊयात। तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे आधी सुरीच्या साहाय्याने आपण जिथून कट केलंय तिथून हे थोडंसं असं मोकळं करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने। आणि हे आता गुंडाळून घ्यायचं आहे। आणि हे गुंडाळताना जर तुम्हाला असं वाटलं की साईडला असं चिटकून राहतंय आणि ते मध्येच तुटतंय तर काही घाबरण्याची गरज नाही। सुरीने ते थोडंसं मोकळं करायचं आहे अशा पद्धतीने। हे बघा हे तयार आहे। असेच आपण सर्व बनवून घेणार आहोत। तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर ह्या वड्या अशा गुंडाळताना त्या तुटू शकतात मध्ये, तर ठीक आहे, ते सरावाने होऊन जातं। तर सर्व सुरळीच्या वड्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता सर्वात शेवटी आपण जी फोडणी तयार करून घेतली होती ती घालायची आहे थोडीशी वरून। ओलं खोबरं आणि कोथिंबीर। तर इथे ही आपली मस्त अशी सुरळीची वडी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही बघा मस्तच झालेली आहे आणि चवीलाही जबरदस्त लागते। आणि तुम्हीही अशा पद्धतीने बनवून पहा। तुम्ही जर ही पद्धत फॉलो केली तर तुमची परफेक्ट अशी सुरळीची वडी बनवून तयार होणार आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।